नमस्कार मंडळी, मी माया. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी माझ्या गावी आले आणि बघा व्ह्यू बघून घ्या अगोदर तुम्ही. किती छान आहे. आणि आम्ही शेतात आलो आहे बघा, इथे ऊस लावलेले आहे आमच्या शेतामध्ये. आणि आता आम्ही दुपारचं शेतामध्ये मस्तपैकी ना सुकं चिकन बनवणार आहोत. तुमच्याबरोबर मी रेसिपी शेअर करते. माझी नानी नेहमी हे सुकं चिकन बनवते. आता आजही नानीच बनवणार आहे, मी तुम्हाला दाखवते. चला तर मग. इथे आपण कांद्याची पात घेतलेली आहे आणि हे हळदीची झाडं आहेत. ही हळदीची पानं आहेत. आपण जे सुकं चिकन बनवणार आहोत त्याच्यावरती आपण ही हळदीची पानं ठेवून झाकण पॅक करणार आहोत. म्हणजे वाफेवरती याचा छान फ्लेवर येतो त्या चिकनला. हा कढीपत्ता आहे. आम्ही अर्धा किलो चिकन घेतलेले. ही माझ्या नानीची रेसिपी आहे. आम्ही गावी आलो का नानी आम्हाला असं सुकं चिकन बनवून देते. तर ह्या चिकनमध्ये काय काय मी आता तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे अर्धा किलो चिकन आहे. या चिकनमध्ये सर्वात अगोदर नानी लिंबू टाकेल. आणि इकडे हे मसाले आहेत. ह्याच्यामध्ये बघा 2 चमचे मोठे, 2 चमचे धना पावडर आहे, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आहे, 1 चमचा चवीनुसार मीठ आहे, 1 चमचा हे घरचं लाल तिखट आहे, 1 चमचा गरम मसाला आहे. हा खडा मसाला इथे, हा देखील गरम मसालाच आहे. आणि ही काश्मीरी लाल तिखट आहे आणि हळद पावडर आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 4 ते 5 चमचे तेल घातलेले आहे. सगळ्यात आधी कांदा टाकणार आहे नानी. कांदा, पुदिना, कोथिंबीर आणि लसणाच्या 2 मोठ्या कांड्या आहेत, त्या देखील त्या तेलातच घालणार आहे. हे तुम्ही बघू शकता, अख्खा लसूण टाकलेला आहे. इथे लसणाच्या अख्ख्या कांदे टाकलेले आहेत. ही गावची रेसिपी आहे, तुम्ही नक्की कधी ट्राय करा तुम्हाला वेळ भेटला तर. आता कांदा छान परतला गेला आहे आणि आता जे आपण सुकं चिकन आहे, चिकनला मसाले लावलेले आहेत, ते ह्या तेलामध्ये घालणार आहोत. भांड्याचं झाकण आहे, ते झाकण ठेवून द्यायचं आहे आणि थोडासा जाळ कमी करायचा आहे चुलीचा. आणि मंद आचेवरती आपल्याला हे सुकं चिकन शिजून द्यायचं आहे. बघू शकता आपण याच्यात अजिबात पाणी घातलेलं नाहीये.
पण दह्यामुळे आणि कांद्यामुळे आणि छान पाणी सुटलं याला आणि वाफेवरती छान शिजतंय. छान गावरान ठसका, गावरान चव आलेली ह्या सुक्या चिकनला. आता आपण ह्या केळीच्या पाण्यात चिकन काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं सुकं चिकन छान शिजलेलं आहे आणि ही एकदम गावरान चव आहे. ही माझ्या नानीची रेसिपी आहे. आम्ही गावी आल्यानंतर शेतात आलो ना की पटकन अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये नानी सुकं चिकन बनवून देते. ही नानीची रेसिपी तुम्ही पण ट्राय करा आणि तुम्हाला हे सुकं चिकन कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपी.